आताच्या जनरेशनमध्ये सगळ्यात मोठा आजार काय असेल तर तो हेअर लॉस. तरुण वयामध्ये जिथं रसरशीत टवटवीत दिसायला पाहिजे तिथं या मुली अक्षरशः जखड म्हातारीसारख्या दिसतात. पिंपल्स येणं किंवा ॲक्ने येणं ही एक नॅचरल गोष्ट आहे. मुलगी 16 वर्षाचीच, पण हे रील बघून केलेला उपद्व्याप होता. पिगमेंटेशन जे आहे ते हॉर्मोनल असतं. कितीतरी सावळ्या ॲक्ट्रेसेस तुम्ही बघितल्यात की त्या आता खूप गोऱ्या दिसायला लागल्यात. मॅडम, मला एक दागिना कमी मिळाला तरी चालेल, पण माझी स्किन छान व्हायला लागली. नमस्कार. आरोग्य मंत्र ह्या कार्यक्रमात तुमका परत एकदा येवकार. आयचो आमचो विषय जो हांवें फाटल्या विकान तुमकां सांगलेलो की स्किन आणि हेअर, म्हणजे आमी स्किनाचेर थोडीशी चर्चा सुरू केल्ली. हेअर हो विषय आसा तो आमी मातसो तुमकां सांगलेलो की टीज केल्लो की आमी हो विषय नेक्स्ट एपिसोडान घेतलो. आनी ताज्या नंतर जे म्हाका मेसेजीस आयल्यान, जे क्वेश्चन्स आयला, हांव ते सगळे दोतोरा कडेन मेन्शन करतलो. आनी हेजी उत्तरां दिवपाक आमच्या बरोबर आसा डॉक्टर सरनोबत होलिस्टिक हेल्थ केअर अँड होमिओपॅथिक रिसर्च सेंटर एंड लुशा कॉस्मेटॉलॉजीची दोतोर सोनाली सरनोबत. डॉक्टर, जसं मला वाटलेलं की हा एकदम आपला खूप व्हायब्रंट आणि एक्साइटिंग एपिसोड होणार आहे. कारण सगळ्यांना, जसं मी लास्ट एपिसोडला पण म्हणालो की सगळ्यांना सुंदर दिसायचं आहे आणि सगळ्यांना आपला अपीअरन्स जे आहे दॅट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. मी सुरुवात केसापासून सुरुवात करतो आणि मला वाटतं ह्या प्रॉब्लेमशी मी खूप रिलेट करतो, कारण हा सगळ्यांचाच आपला विषय आहे. जर माझं अपीअरन्स, आय वुड जस्टिफाय माय सेल्फ एज सॉल्ट अँड पेपर, बट हेअर ग्रेइंग अँड हेअर व्हाईट इज अ प्रॉब्लेम दॅट आय बीन फेसिंग सिन्स माय चाइल्डहुड. मला आता एक सांगा की हेअर लॉस जो होतो तो कशासाठी होतो? इज इट एज? इज इट युअर डायट? इज इट युअर स्लीप? इज इट समथिंग एल्स? इज इट सम कॉस्मेटिक्स दॅट वी यूज? काय? हेअर लॉस म्हणजे केस गळणं आणि केसाच्या तक्रारी. मला वाटते आताच्या जनरेशनमध्ये सगळ्यात मोठा आजार काय असेल तर तो हेअर लॉस असं म्हणता येईल. तो किंबहुना आजार म्हणता येणार नाही त्याला, तर ते एक लक्षण आहे ऑफ मेनी डिसीजेस. इट इज अ सिम्पटम ऑफ मेनी डिसीजेस. तर त्याच्यामध्ये मुख्य कारण जे मानलं जातं ते म्हणजे तुमचा आहार. दुसरं कारण जे आहे ते इट कॅन बी जेनेटिक. आणि तिसरं कारण जे आहे ते म्हणजे त्या हेअर लॉसच्या मागची इतर डिसीज प्रॉब्लेम्स, त्याच्या मागचे इतर जी आजाराची कारणं आहेत ती. तर आय विल कम टू द डाएट फर्स्ट. की आजच्या तरुण पिढीला एकतर बॅलन्स्ड आहार म्हणजे काय, बॅलन्स डाएट म्हणजे काय हे कदाचित माहितीच नाही. बॅलन्स म्हणजे फक्त ते वजन करून खाणं इतकं माहिती असेल कदाचित, की दे कट डाऊन द पोर्शन्स, की वजन कमी करायचं आहे ह्याच्यासाठी हे खायचं नाही, ते खायचं नाही आणि आहार कमी करतात. मग त्याच्यामध्ये आता माझ्याकडे इतक्या मुली येतात की त्यांचे केस आणि त्वचा दोन्हीचेही पूर्णतः अगदी म्हणजे इतका ऱ्हास झालेला असतो की ते बघवत नाही. तरुण वयामध्ये जिथं रसरशीत टवटवीत दिसायला पाहिजे तिथं या मुली अक्षरशः जखड म्हातारीसारख्या दिसतात. तर त्याच्यामध्ये अतिरिक्त कॉस्मेटिकचा वापर, म्हणजे आपण हे आता सध्या जे बाजारात मिळणारे प्रत्येक हिरोईननं रिकमेंड केलेले शॅम्पू, दर आठवड्याला वेगळा वेगळा शॅम्पू वापरला जातो. तिनं ते सांगितलं म्हणून तो हेअर डाय वापरायचा, हिनं हे सांगितलं म्हणून ते केमिकल वापरायचं, ते सिरम वापरायचं. तर ह्या सगळ्या सिरम्सनी, ह्या सगळ्या शॅम्पूजनी, ह्या सगळ्या ऑइल्सनी आपल्या नॅचरल केसांची पुरती म्हणजे वाट लावलेली आहे. तो शब्द आपण इथं वापरू नये खरं तर, पण आता सध्या प्रचलित असलेल्या गोष्टी ह्या अशाच आहेत की केसाचं पूर्णतः भद होऊन गेलेलं आहे. ओके. आपण ना वन बाय वन, स्टेप बाय स्टेप जाऊ, कारण एक आहे हेअर लॉस आणि दुसरं आहे ग्रेइंग. आता मी पहिलं विचारणार तुम्हाला इज विथ रिस्पेक्ट टू एज ग्रुप. आता वी ऑल नो वी विल गेट ओल्ड. ओके, आपल्याला माहित आहे की आफ्टर दिस सर्टन पॉइंट, एव्हरेज एज, आपलं हेअर व्हाईट्स होणार, हेअर फॉल होणार. ही एव्हरेज एज काय आहे, की इज इट समथिंग दॅट आपल्या लाईफस्टाईलने वाट लावून ठेवली? केस पांढरं होणं हे 30 नंतर जर का सुरू झालं तर ते इट इज अ एजिंग. की वयाच्या 30 नंतर थोड्या थोड्या तुमच्या म्हणजे आपण उतार वयामध्ये जाण्याची ती पहिली स्टेज म्हणजे 30. त्याला आपण तरुणाईची शेवटची स्टेज असं म्हणू शकतो आणि मध्यमवयीन सुरुवात असू शकते. तर तिथून एखाद दुसरा केस पांढरा होणं, जे रुपेरी छटा दिसणं, त्या ठीक आहे, चालेल. पण 16व्या 17व्या वर्षी जेव्हा मुलं वयात येतात त्यावेळेला केस पांढरं होणं हे निश्चितच एक चुकीचं लक्षण आहे. म्हणजे त्यामध्ये तुमचा आहार चुकीचा असू शकतो, तुमचं राहणीमान चुकीचं असू शकतं. काही वेळेला रक्तातल्या पेशी कमी होणं, हिमोग्लोबिन कमी होणं, काही ठराविक अन्नपदार्थ, जीवनसत्व तुमच्या आहारात नसणं,
याच्यामुळं हेअर ग्रेइंग, हेअर लॉस हे होऊ शकतात. हम्म, काही व्यक्तींना जन्मतः म्हणजे जिनेटिकली बाल्डनेस असतो, की हम्म, वडिलांना विशेषतः किंवा आजोबांना हम्म, जर का बॉल्डनेस असेल, त्यांचे हम्म, जर का केस लवकर गेले असतील, तर त्या मुलाला सुद्धा ते तसं हम्म, होऊ शकतं. हम्म, पण चुकीचा आहार, नको ते खाणं, नको हम्म, त्यावेळेला झोपणं, नको त्यावेळेला काही खाद्यपदार्थ खाणं, हम्म. सगळं प्रोसेस्ड फूड खाणं, हे जे काय आहे ते आपल्या ह्या पिढीला त्रासदायक आहे. पण तुम्ही इन शॉर्ट म्हणतात की आपण जे ऍक्टर्स ऍक्ट्रेसेस आपल्याला रिकमेंड करतात की त्या ह्याच्याकडे आपण जरा विषय थोडा अजून आपण डिस्कस करायला नक्कीच. पाहिजे, एस्पेशली डॉक्टरकडे. आणि जे काही आपण डिसिजन घेतो ते जरा मला वाटतं एवढे आपल्याला ऍक्टर्स ऍक्ट्रेसेस सांगतात आणि आपण वी ऑलवेज गो बाय दोज प्रोडक्ट्स. मला वाटतं जे डॉक्टर आम्हाला सांगतात ते आय थिंक एकदा तरी ऐकून घ्यायची गरज आहे. दुसरी गोष्ट इज स्किन. एव्हरीबडी वॉन्ट्स टू बी. आता तर एवढं झालंय की विथ ऑल दिस बोटॉक्स बिटॉक्स, तर मला तर एक एकदा वाटतं की जे वेन आय वॉज इन कॉलेज, मी ज्या हिरो हिरोईन्स ऍक्ट्रेसला वगैरे बघतो ते अजून तशाच आहेत. मी बदललोय, माझा फेस चेंज झालाय, मी फिजिकली आय हॅव चेंज, बट दोज ऍक्टर अँड ऍक्ट्रेसेस हॅव रिमेन्ड एज इफ टाइम हॅज पॉज्ड फॉर देम. आता ऑब्व्हियसली इट्स इट्स हाऊ दे मेंटेन देम. आपण काय काळजी घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला, फॉर एक्झाम्पल आता आपल्याला एक्ने आहे, पिगमेंटेशन जे जे होतात, आता हे कॉस्मेटिक्समुळे पण होतात आणि आपल्या लाईफस्टाईलमुळे पण होतात. आपण काय करू शकतो जेणेकरून आपण ऍटलिस्ट मॉडस्ट दिसू शकतो, सुंदर नाही म्हणत. आय विल कम टू दिस क्वेश्चन स्टेप बाय स्टेप. एक तर पहिल्यांदा आपण केसाबद्दल बोलू, हम्म, की केसांची काळजी जी आहे ते आपण, मला वाटतं गेल्या 25 वर्षात ग्लोबलायझेशन झाल्यावरती हम्म, जे जगभराचे शॅम्पू भारताच्या माथी मारले गेले, की ते हेड अँड शोल्डर असू देत, नाहीतर आणि काहीतरी क्लिअर वगैरे असे हम्म, असू देत, तर त्याच्यामध्ये सल्फेटचं आणि पॅराबेनचं इतकं प्रमाण आहे की ते हम्म, अक्षरशः तुमची फक्त घरातली फरशी पुसण्याच्या लायकीचे आहेत. तर हे हम्म, पदार्थ तुमच्या डोक्यावरती सतत वर्षानुवर्ष घातलं गेल्यामुळं त्या केसांचा पोत, त्या केसांच्या मुळाशी असलेल्या तेलाच्या ग्रंथी ह्यांचा हम्म, ऱ्हास होतो. आणि त्यामुळं केसांचा पोत म्हणजे केस पातळ व्हायला लागतात, हम्म, फ्रिझी व्हायला लागतात, हम्म, गळतात. केसांच्या तळाशी असलेले जे नॅचरल तेल करणाऱ्या ग्रंथी आहेत, ज्यांना हम्म. तुम्हाला बाहेरचं तेल लावण्याची गरज पडत नाही खरं तर, ओके. की इतकं व्यवस्थित तुमच्या केसांना शाईन देण्याचं काम त्या ग्रंथी करत असतात. हम्म, तर त्यांचा पूर्ण समूळ नाश होऊ लागतो ह्या हम्म, सल्फेटमुळं आणि पॅराबेनमुळं. आणि त्यामुळं काय होतं, की ते हिरो हिरोईन रिकमेंड करतात म्हणून आपण दर आठवड्याला नवीन शॅम्पूचं सॅशे आणून ते वापरतो. हम्म, पण ते चेंज म्हणून ठीक आहे, पण ते आपल्या शरीराला इतका पण चेंज हम्म, सोसवत नसतो. तर त्यासाठी आपल्या त्वचेला आणि हम्म, आपल्या केसाच्या पोताला जो नॅचरली सूट होतो हम्म, शॅम्पू, तो वापरणं चांगलं. आणि तोही शॅम्पू कसा थोड्या प्रमाणात वापरायला पाहिजे. हम्म, एकदम खूप लावला म्हणजे खूप छान होतील असं नाही आहे. तर ते थोडंसं वापरायचं आणि त्याच्यानंतर कंडिशनर लावणं, म्हणजे केसाचं क्युटिकल चांगलं राहण्यासाठी कंडिशनर लावणं गरजेचं आहे. हम्म, पण ते अति लावलं तर केसांच्या मुळाशी ते साचून हम्म. कोंडा तयार होतो. तर ते अगदी बॅलन्स्ड लावायला पाहिजे. नाही तर तुमची जी पारंपरिक शिकेकाई आणि रिठ्याची पद्धत आहे ती सगळ्यात सुंदर आहे. हम्म, त्याच्यामुळं नॅचरल रिसोर्सेसकडनं तुम्हाला जे काही शॅम्पू, रिठा आहे इट इज कॉल्ड एज अ सोप नट. हम्म, तर त्यानं जे काही पातळ जी असं एक हे तयार होतो, फेस तयार होतो, त्यानं केस तुमचे स्वच्छ होतात, माती बसलेली वगैरे करेक्ट. निघून जाते. आणि शिकेकाईमुळं मजबूती मिळते, हम्म, केसाला क्युटिकल नवीन छान छान मिळतं. हम्म. तर हे नॅचरल रिसोर्सेस वापरून केस धुणं कधीही चांगलंच. हे कितपत करायचं? स्किन ड्राय आपली असते, स्किन ऑइली असते, मग त्याच्यावर आपण शॅम्पू केला की त्याच्यानंतर म्हणजे एक तर असं ना एकदम असं एकदम प्रोसेसच आहे तो मोठा. अँड आय फाइंड इट व्हेरी डिफिकल्ट टू समटाईम्स अंडरस्टँड दॅट प्रोसेस. बट इज इट इम्पॉर्टंट? ते कसं आहे, की आता शॅम्पू वापरल्यावरती केस ड्राय होतात. मग त्यांना हम्म, मऊ करण्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे. मग हम्म, कंपनीचे खिसे कसे भरतील? हम्म, मग ते वापरणाऱ्याचे हम्म. खिसे रिकामे करून कंपन्यांचे खिसे भरण्यासाठी ते सगळं योग्य आहे. पण ओके. कंडिशनर जो आहे हा नॅचरली आपण खोबरेल तेल इतकी वर्ष लावत हो. होतो. तर ते खोबरेल तेल हे नॅचरल कंडिशनरच आहे. तर ते करेक्ट. सुद्धा पण खूप चपचप लावण्यामुळं जर का तुम्हाला त्रास होत असेल तर थोड्या थोड्या प्रमाणात प्रमाणात. लावा. बदामाचं तेल चांगलं हम्म, आहे, ते लावा किंवा हम्म, ही तिन्ही तेलं एकत्र करून लावा. हम्म, ज्याच्यामध्ये कॅस्टर ऑइल, जे कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडाचं तेल जे हम्म, आहे,
ते पापण्यांचे केस, आपल्या हम्म. डोक्यावरचे केस, त्यांची चांगली वाढ होण्यासाठी, शाईन होण्यासाठी, हम्म. हे केस चांगले येण्यासाठी हम्म. कॅस्टर ऑइल इज द बेस्ट मेडिसिन. तर कॅस्टर ऑइल थोड्या प्रमाणात 10%, हम्म. बदामाचं तेल आहे ते 30% आणि उरलेलं हे खोबरेल तेल हे हम्म. मिक्सर करून जर का आपण वापरलं तर इट हम्म. इज अ नॅचरल कंडिशनर. एक पिंपल येणं एस्पेशली इन टीनेज इज लाईक अ ग्लोबल, म्हणजे जागतिक प्रश्न हा. म्हणजे त्याच्या मागे आपलं युक्रेन रशियाचं युद्ध पण मागे, ऍक्ने झाला, काहीतरी फेसला काय झालं, तर इट इज लाईक आपलं म्हणजे असं इट इज डू अँड डाय फॉर अस. हे आय बिलीव्ह इज अ नॅचरल प्रोसेस, जे होणारच, इट्स अ प्रोसेस. तर आपण ते ट्रीटमेंट करताना शुड वी गो अँड बाय दिस कॉस्मेटिक अँड डू दॅट क्युअर, जे आपण म्हणतो एका दिवसाचे मे बी 2-3 दिवसात ते फिक्स होणार, की आपण होमिओपॅथीचा रूट घेऊन त्याचं ऍक्च्युअल वेदर इट इज प्युरिफिकेशन ऑफ युअर ब्लड, प्युरिफिकेशन ऑफ युअर स्किन, हे करणं गरजेचं. कारण आपल्याला जेव्हा बघता आपण ते हिरोईन किंवा अजून काही मॉडेल्स वगैरे बघतो तेव्हा छान ते वाटतं आपल्याला आणि वाटतं की ही आपली केस. तुम्ही काय सजेस्ट कराल? पिंपल्स येणं किंवा ॲक्ने येणं ही एक नॅचरल गोष्ट आहे. हम्म. आणि आता सध्या काय झालंय की मुलं असू देत किंवा मुली असू देत, त्यांचं वयात येण्याचं प्रमाण वय जे आहे हम्म. ते फार लवकर व्हायला लागले. हम्म. म्हणजे साधारण 10व्या वर्षापासूनच ही प्रोसेस चालू होते. आणि त्वचा तेलकट असेल तर पिंपल्स लवकर येतात. म्हणजे हम्म. शरीरात असलेल्या सगळ्यांच्या शरीरात टेस्टेस्टोरॉन, अँड्रोजनचं प्रमाण असतं, म्हणजे हम्म. जे पुरुष हॉर्मोन म्हणतात ते. हम्म. मुलींच्या शरीरातही ते थोड्या प्रमाणात असतं, पुरुषांच्या ते हम्म. जास्त असतं आणि त्याच्या प्रमाणामुळं ते पिंपल्स येतात. हम्म. तर ते आल्यावरती फोडणं किंवा त्याच्यासारखं त्या पिंपलला हँडल करणं, त्यातनं इन्फेक्शन होऊन ते वाढतच राहतात. माझ्याकडे तर अशा केसेस येतात की ज्याच्यामध्ये 1 सेंटीमीटरसुद्धा जागा शिल्लक नाही, एवढे पिंपल्स आलेले अरे आहेत. बाप, फेसला. तर फेसला, आणि ते वाढतात का? तर चुकीचे कॉस्मेटिक्स, चुकीचे उपचार हम्म. केल्यामुळं. तर ते वाढू न देणं हम्म. ह्याच्यासाठी आपलं ब्लड प्युरिफिकेशन आणि हम्म. स्किन प्युरिफिकेशन दोन्ही होणं गरजेचं आहे. हम्म. आणि ते होतं चांगल्या रीतीनं, म्हणजे होमिओपॅथीनं. हम्म. जिथं तुम्हाला उपचारच करायचे आहेत तेव्हा ते होमिओपॅथिक उपचार असले हम्म. पाहिजेत. आणि जेव्हा तुम्हाला घरगुती उपचार करायचे हम्म. आहेत तेव्हा तुम्ही चांगलं खाणं, चांगलं वापरणं, हम्म. म्हणजे साबण न वापरण्यापेक्षाही साध्या डाळीच्या पिठानं किंवा मुलतानी मातीनं चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग पुन्हा कॉस्मेटिक्सचा वापर जास्त हम्म. टाळणं, हे फार गरजेचं आहे. त्वचा ऑइली असेल तर हम्म. त्याचे तक्रारी जास्त असतात. जर का नॉर्मल त्वचा असेल किंवा ड्राय त्वचा असेल तर पिंपलचं प्रमाण तसं हम्म. कमी असतं. आपल्या त्वचेचे कसं आहे, त्वचा कोणत्या पद्धतीची आहे, हे ओळखणं सुद्धा फार गरजेचं आहे. आणि हम्म. त्याच्यामध्ये काय होतं की टी व्हीवरती किंवा या आता सध्या सोशल मीडियामध्ये जे दाखवले जातात की सॅलिसिलिक ॲसिड वापरलं, त्याच्यानंतर हायलोरोनिक ॲसिड वापरलं, ग्लुटाथिओन वापरलं तर त्वचा खूप सुंदर होते. माझ्याकडे परवा पेशंट आली होती, तिनं सॅलिसिलिक ॲसिडचं सिरम लावलं आणि तिची त्वचा खूप ड्राय होती आणि ते सिरम लावून तिची त्वचा अक्षरशः क्रिंज झाली होती. म्हणजे इट वॉज लाईक, म्हणजे अशी ताठून अशी म्हाताऱ्यासारखी त्वचा झाली होती. मुलगी 16 वर्षाचीच, पण हे हो. रील बघून केलेला उपद्व्याप होता. तर तिचे वडील घेऊन आल्यावरती पहिल्यांदा ते निस्तरावं लागलं. हम्म. त्यानंतर तिची ट्रीटमेंट सुरू क्युअर झाली. सुरू झालं. म्हणजे जे पहिल्यांदा जो डॅमेज झाला होता तो हम्म. पहिल्यांदा काढून टाकायला लागला. ॲक्ने वल्गॅरिस जे आहे की खूप हम्म. प्रमाणात पिंपल्स येणं हा आजार आहे हम्म. की त्याच्यामध्ये ते सगळा बॅलन्सच निघून गेलेला असतो, स्किनचा, हम्म. रक्ताचा म्हणा. तर त्याच्यामध्ये प्युरिफिकेशन जी आहे ती प्रोसेस तुमच्या आहारापासनं, व्यायामापासनं ते औषधापर्यंत करावी लागते. हम्म. आणि त्या पेशंटना, डॉक्टरना सहयोग देणं खूप गरजेचं आहे Correct. की त्याच्यामध्ये पुन्हा आणि एक पिंपल जास्त आला तर परत तो डॉक्टर सोडून दुसऱ्या डॉक्टरांकडे जाणं, ते केमिकल सोडून दुसरं केमिकल लावणं. तर हे जम्पिंग जे आहे ते हम्म. टाळलं पाहिजे. व्यवस्थित सल्ले घेऊन ते कॉस्मेटिक असू देत किंवा हम्म. कोणतेही जे पदार्थ आपण उपचारासाठी वापरतो ते अगदी लॉजिकली, सायंटिफिकली वापरले पाहिजेत. हम्म. आणि त्यामध्ये त्वचेची काळजी जी आहे, केसांची काळजी जी आहे, ते व्यवस्थित रूटपर्यंत जाऊन सायंटिफिकली जे आहे ते समजून घेऊन तसं केलं पाहिजे. फक्त Google सांगतंय हम्म. म्हणून आपण हे सगळं ऑफकोर्स. आपल्यावरती एक्सपेरिमेंट करावं हम्म. असं नाहीये. तर गरजेचं नाही. त्याच्यामध्ये योग्य सल्ला घेणं, तज्ञांचा सल्ला घेणं पण गरजेचं आहे. पण आपल्याला आता फॉर एक्झाम्पल पिंपल्स म्हणा किंवा ॲक्ने म्हणा, ह्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला फास्ट पाहिजे. कारण आपल्याला आपण खूप कॉन्शियस झालो. आपलं लेट अस गेट टू द पॉइंट की आपण छान दिसणं हे दिस हॅज बिकम अ बॉटम लाईन. नाही दिसलो तर इट इज लाईक कुठेतरी आपल्याला वी फील इनसेक्युअर. अशा ह्याने जेव्हा आपण होमिओपॅथीकडे जातो तेव्हा रादर दॅन गेटिंग इन्स्टंट रिलीफ समवेअर एल्स, तुम्ही मला म्हणतात की
प्रोसेस करा. तर फॉर एक्झाम्पल त्या केसमध्ये तर येस. इट इज अ सिव्हिअर केस, की तुम्हाला ते पहिलं निस्तारावं लागलं, काढावं लागलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर उपचार सुरू झाले. ह्याची टाईमलाईन काय असते युजुअली? पिंपल्सची क्युअर करण्यासाठी टाईमलाईन जी आहे ती एक साधारण 3 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत असू शकते. कारण त्याच्यामध्ये सिव्हिअरिटीवरती सुद्धा आपण खूप महत्त्व देतो, की किती सिव्हिअर आहेत आणि त्यामध्ये पिंपल्स फोडणे ते एक मोठा एक छंद असतो, की ते पिंपल्स फोडायचे आले की म्हणजे लवकर जातील असा एक समज असतो. पण ते फोडलेल्या पिंपल्सचे व्रण पडून, त्याचे खड्डे पडून, ओपन पोअर्स तयार होऊन ते एक नवीनच स्किन डिसीज तयार होतो त्याच्यामध्ये. मग ती स्किन डल दिसायला लागली, चेहरा म्हाताऱ्यासारखा दिसायला लागला. हे सगळं आणि नवीन सिम्प्टम्स तयार होतात. आता हे त्वचेच्या बद्दल आणि केसाच्या बद्दल मी जवळ-जवळ 25 वर्ष प्रॅक्टिस करते. तर त्याच्यामध्ये आम्ही जे होमिओपॅथीमध्ये जे सांगितलेलं आहे ते तर उपचार देतोच. पण आता अप मार्केट आपण म्हणतो, की असं छान दिसलंच पाहिजे आणि इट इज बट नॅचरल, की प्रत्येकाला आपण प्रेझेंटेबल दिसलं, अगदी खूप सुंदर नाही हिरोईनसारखं, पण तरीसुद्धा ॲटलीस्ट प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे हे सगळ्यांनाच जाणवतं आणि असणं योग्यही आहे. कारण तसं प्रेझेंटेबल राहणं ही आजच्या काळाची गरज आहे. तर त्याच्यासाठी आम्ही काय केलंय, की आमच्या होमिओपॅथिक उपचारांच्या बरोबरच ही नवीन जे कॉस्मेटॉलॉजिकल ट्रेंड्स आहेत, त्याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट्स असतील किंवा काही केमिकल पील्स असतील, काही ऑर्गॅनिक पील्स असतील, त्याचा वापर करून आम्ही अर्जंटली म्हणजे तुम्हाला आजच्या आज ताबडतोब रिझल्ट्स देण्याची सुद्धा सोय केलेली आहे. हो. त्याबरोबर आम्ही त्यांना रिकमेंड करतो, की तुम्ही होमिओपॅथिक औषध घ्या. म्हणजे त्या पेशंटचा चेहरा लगेच पण तो रिपेअर होतो आणि त्याशिवाय तो कायम तसा राहावा ह्याच्यासाठी आम्ही होमिओपॅथिक औषधं पण देतो. करेक्ट. तर हे दोन्ही ट्रीटमेंट्स आम्ही आता सध्या कंबाईन करत आहोत. त्याच्यामुळं एव्हरी एज ग्रुप इज हॅपी. ओके. आपण पिंपल्स बद्दल बोललो, आपण एक्ने बद्दल बोललो. फ्रेकल्स आणि एस्पेशली पिगमेंटेशन हा काय विषय? फ्रेकल्स म्हणजे काही जणांना सतत उन्हामध्ये जाऊन किंवा सतत काहीतरी कॉस्मेटिक्स वापरल्यानं त्वचेचं जे फ्रिक्शन होतंय, जे त्वचा घासली जाते त्याच्यामुळं असे बारीक पुरळ आल्यासारखे, चामखीळ पण नाही म्हणता येत त्याला, बारीक पुरळ चेहऱ्यावरती दिसतात. तर ते फ्रेकल्स काही जणांना आवडतात सुद्धा, ते आनंदानं मिरवतात सुद्धा. काही जणांना आपल्या चेहऱ्यावरती एकही स्पॉट नसावा असं वाटतं. तर ते होमिओपॅथीनं पूर्ण घालवताही येतात आणि त्याशिवाय आता सध्या डायमंड पॉलिशिंग आलेलं आहे, स्किन ॲब्रेजन थेरपी आलेली आहे, डर्मा रोलर्स आलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण लेझरचा उपयोग करतो. त्याशिवाय हायड्रा फेशियल्स आलेले आहेत, ह्याचाही उपयोग आपण करतो. त्यांना हे सगळे कंप्लेंट्स घालवता येतात. पिगमेंटेशन जे आहे ते हॉर्मोनल असतं. विशेषतः स्त्रियांच्यामध्ये पिगमेंटेशन दिसतं. जे सतत उन्हात किंवा सूर्यप्रकाशात असतात, त्यांच्या गालावरती असा फुलपाखरासारखा पॅच दिसतो, की जेणेकरून दोन्हीकडे असं आणि नाकावरती क्वचित कपाळावरती असा पॅच आलेला दिसतो. त्याला आपण बटरफ्लाय पॅच असं म्हणतो. तर ते विशेषतः जे हेअर डाय लावतात, सतत आठवड्याला लावतात किंवा 15 दिवसाला लावतात. तर त्या डायमधले काही घटक तुमच्या स्किनमध्ये फिल्टर होऊन येतात आणि ते दिसू लागतात. कुठं ना कुठं त्या डायला पिगमेंटला जायचंच असतं, तर ते गालावरती येतं. तर ते पिगमेंटेशन जाण्यासाठी काही विशिष्ट अशी होमिओपॅथिक क्रीम्स आहेत, काही विशिष्ट होमिओपॅथिक औषधं आहेत, ज्याचा आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये, क्लिनिकमध्ये वापर करतो आणि त्याशिवाय लेझर थेरपी जी आहे, त्यांना सुद्धा हे घालवता येतात. त्याशिवाय आणखीन एक थेरपी आहे, ज्याला आपण PRP थेरपी म्हणतो, जी केसासाठी पण वापरली जाते, त्वचेसाठी पण वापरली जाते. केसासाठी म्हणजे डॅन्ड्रफ घालवण्यासाठी, टक्कल कमी करण्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी आणि त्वचेवर म्हणजे जे खड्डे पडलेले असतात, ओपन पोअर्स असतात, पिगमेंटेशन आलेलं असतं किंवा फ्रेकल्स असतात. काही वेळेला स्किन टॅग्स येतात, म्हणजे चामखिळीसारखे असे हे टॅग्स दिसतात. तर ते घालवण्यासाठी PRP म्हणजे प्लाझ्मा रिच एक प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणतो आपण त्याला. म्हणजे जे माणसाचं रक्त असतं, त्याचंच ब्लड सॅम्पल घेऊन त्यातला प्लाझ्मा वेगळा केला जातो. ते जे प्लेटलेटमध्ये रिच असतं आणि त्याचा उपयोग करून ते सीरम त्वचेवरती वापरलं जातं. म्हणजे तुमचंच शरीरातलं रक्तातलं सीरम वापरून त्वचेला तजेला देणं, केस गळती थांबवणं, बाल्ड पॅचेस घालवणं, पिगमेंटेशन घालवणं हे केलं जातं. आणि दॅट इज अ वंडरफुल ट्रीटमेंट. कारण त्याच्यामध्ये कसं दर 21 दिवसाचं सायकल असतं आणि अशा सिटिंग्स दिल्यानं त्यांची त्वचा आणि केस पूर्ववत झालेले आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. ओके. म्हणजे रिग्रोथ पण होतो त्याच्यात? येस. ओके. रिग्रोथ सुद्धा होते. ओके. हेअर रिग्रोथ सुद्धा होते.
ओके. आपण ट्रीटमेंट बद्दल बरेच बोललो. ही टेक्नॉलॉजी पण तुम्ही म्हणालात, लेझरचा मेन्शन तुम्ही झाला आणि आय बिलीव्ह तुमच्या स्वतःच्या व्हेंचरमध्ये तुम्ही असे ह्या ट्रीटमेंट्स पण आता इनकॉर्पोरेट केलेत अलॉंग विथ होमिओपॅथी मेडिसिन्स विच गो बोथ पॅरलली. येस. हे लेझर आणि मिझोथेरपी इज समथिंग दॅट इज अ न्यूएस्ट येस. व्हेंचर इन येस. युअर हे. येस. तर तुम्ही ह्याच्याकडे कसं बघतात आणि हाऊ कॅन पीपल हु वॉन्ट टू टेक दिस बेनिफिट हे बेनिफिट्स कसे घेऊ शकतात? काही लोक कसं आहे की आता आपली त्वचेचा रंग म्हणा, काही लोक जन्मतः सावळे असतात. हम्म, तर त्या सावळेपणानं काही जणांना खूप कॉम्प्लेक्स येतो. हम्म, काहींची त्वचा चांगली असते पण ग्लो नसतो, हम्म, तेज नसतं. तर अशा व्यक्तींना तर तो जो ग्लो आहे किंवा आपल्या स्किनपेक्षा 1-2 टोन चांगला हम्म, टोन जर का येत असेल तर कुणाला नको आहे. हम्म. आजकाल सगळ्या हिरोईन्स वगैरे ते वापरतातच. तर Correct. ती ग्लुटाथिओन ट्रीटमेंट आहे जी मिसोथेरपी म्हणून ओळखली जाते. हम्म, तर त्याच्यामध्ये काय आहे की ग्लुटाथिओन हे अँटीऑक्सिडंट आहे हम्म, आणि त्याचा असा अजब रीतीनं शोध लागला गेला की त्याचा उपयोग हा वेगळ्याच कॅन्सर साठी ट्रीटमेंटसाठी केलेला आहे. वापरत होते. हा. आणि त्याच्यामध्ये असं आढळून आलं की हम्म, ते ग्लुटाथिओन तुम्हाला IV म्हणजे ब्लडमधनं दिल्यावरती हम्म, तुमची त्वचा उजळते. हम्म, तर त्याचा वापर करून आता त्वचा उजळणे, हम्म, तजेला आणणं हे टेक्निक सुरू केलेले आहे आणि ते आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये सध्या हम्म, ही ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. हम्म, ज्यांना आपल्या रंगामुळं न्यूनगंड आलेला आहे हम्म, किंवा आपल्या त्वचेवरती एक प्रकारचा झाकोळलेपणा हम्म, असा जर वाटतो, हम्म, तर त्यांना त्वरित ग्लो हम्म, आणण्यासाठी ज्यांची लग्न जमत नाहीयेत. आता हम्म. ते आपण नाकारता येत नाही ह्या गोष्टी ज्या हो. आहेत आणि मी त्याचं समर्थनही करत नाही. हा. परंतु ही गोष्ट बट आहे ती दॅट इज खरी आहे. पार्ट ऑफ द सोसायटी जे आपण येस. सोसायटीमध्ये राहतो. तर त्यांना ही मदत म्हणून ही एक हम्म, गोष्ट होऊ शकते आणि त्याच्यामध्ये स्किनचा टोन हा आपण पूर्णतः चेंज करू शकता. कितीतरी सावळ्या ॲक्ट्रेसेस तुम्ही बघितल्यात की त्या आता खूप गोऱ्या दिसायला हो. लागल्यात. तर हे आपण सामान्य मुलीला जिचं लग्न जमत नाहीये त्या फक्त एका कारणामुळं, हम्म, तर तिला ह्याची खूप हेल्प होते. त्यानंतर काही टक्कल पडलेल्या व्यक्ती ज्यांना केस येतच नाहीयेत, आता हेअर ट्रान्सप्लांटच करायला पाहिजे हम्म, आणि ते आपल्या आवाक्यामध्ये नाहीये असं हम्म. ज्यांना वाटतं, तर त्यांना मिसोथेरपी एक वरदान आहे असं म्हणायला लागेल. हा. कितीतरी आपण जे कन्व्हेन्शनल मेथड्स आहेत की तेल लावणं, त्याच्यानंतर औषधं घेणं, बायोटिन घेणं, हम्म, सप्लिमेंट्स घेणं, ह्यानं सुद्धा केस येत नाही. तर त्यांना मिसोथेरपी एक वरदानच आहे की ते ठराविक जे सप्लिमेंट्स आहेत हे तुम्हाला डायरेक्ट IV दिले जातात, हम्म. सलाईनमधनं दिले जातात. तर हे ग्लुटाथिओन पण सलाईनमध्ये दिलं जातं, हे सुद्धा सलाईनमधनं दिलं जातं. काही Correct. वेळेला ते अँटीऑक्सिडंट्स जे आहे ते सेपरेट करून तुमच्या स्काल्पमध्ये इंजेक्ट केले जातात. हम्म, आणि अशा डॉक्टरांची टीम आमच्या हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटना ती सेवा द्यायसाठी हम्म, तत्पर आहेत हम्म, आणि त्याचे रिझल्ट आम्ही पाहतोय. हम्म. म्हणजे इट इज अ एव्हिडन्स बेस्ड सो सायन्स. म्हणजे त्याला एज फॅक्टर नाही. एज फॅक्टर कसं आहे की आता 60 नंतर ऑफकोर्स या. पुरुषांच्या बाबतीत तर केस पुन्हा येणं शक्य नाहीये. हम्म, बायकांच्या बाबतीत ते केस येतात कारण ते सायकल असतं. तर ते केस गळणे, पुन्हा नवीन येणे हम्म. हे एक सायकल असतं. प्रत्येकाच्या बॉडीमध्ये ते असतंच आणि ते Correct. नसतं तर मग केस पूर्ण डोकेभर झाले असते. तर तसं न होता ते सायकल मेंटेन करून हम्म, हेअर रिग्रोथ हम्म. ह्याच्यासाठी मिसोथेरपी इज द बेस्ट आन्सर. बरं, हे तुम्ही आता लेझर म्हटलं किंवा ही थेरपी म्हटली किंवा वेगवेगळे जे तुम्ही उपचार सांगितले, देर इज अ कॉस्ट टू इट. एक अप्रॉक्सिमेट कॉस्ट काय, वेदर इट इज अफोर्डेबल फॉर अ कॉमन मॅन, की इट इज लाईक समथिंग की आपण मला काय हिरो हिरोईन नाही बनायचं, बट ॲज यू सेड प्रेझेंटेबल दिसायचं. बट दॅट कॉस्ट ऑफ बिकमिंग दॅट सेलिब्रिटी अँड कॉस्ट ऑफ बिकमिंग अ प्रेझेंटेबल पर्सन, देर इज अ ह्यूज डिफरन्स. येस. तुम्ही कसं ह्या कॉस्टकडे बघतात? कारण आमचे जे व्ह्युअर्स बघतात त्यांना हा कॉस्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. येस. ग्लुटाथिओन ट्रीटमेंट जी आहे ती थोडीशी महागच म्हणायला लागेल. कारण ही सगळी कोरियन टेक्नॉलॉजी आहे. ती जी कोरियन स्किन वन ऑफ द ग्लास स्किन म्हणतात, की त्यांची त्वचेचं तोड नाही पूर्ण जगामध्ये. तर तशी त्वचा आपल्याला मिळावी म्हणून तरुणी आणि तरुण आटापिटा करताना मी पाहते, की आपल्या मनानं ते लाखो रुपये उडवत असतात. तर तेच पैसे आपण जर का व्यवस्थित चॅनलाइज केले, तर त्यांना आपल्याला 100% रिझल्ट्स मिळू शकतात आणि तशी ही ट्रीटमेंट आहे. तर ह्या ज्या कॉस्ट इफेक्टिव्ह ट्रीटमेंट्स आहेत, त्या मोठ्या-मोठ्या ट्रीटमेंट्सपेक्षा म्हणजे हेअर ट्रान्सप्लांटपेक्षा तर नक्कीच डेफिनेटली. सुसह्य आहेत आणि परवडणाऱ्यासारख्या आहेत. ओके. आणि शिवाय ग्लुटाथिओन जे आहे त्याला तोडच नाही. म्हणजे मला तर असं वाटतं, की परवा माझ्या एका पेशंटनीच मजेची गोष्ट सांगितली. "मॅडम मला एक दागिना कमी मिळाला तरी चालेल, पण माझी स्किन छान व्हायला पाहिजे." सो
इट इज Correct. पर्सन इफेक्टिव्ह, की हां. म्हणजे प्रत्येकाचा आपला आपला एक अप्रोच असतो, की आपण कशावरती किती पैसे खर्च करायचे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्याला तोडच नाही आहे. तुम्हाला स्वतःला प्रेझेंटेबल राहायचं असेल तर आणि तुम्ही जर का तेवढा वेळ द्यायला तुम्ही जर का तयार असाल तर ह्या गोष्टी चांगल्या आहेत. Very आणि true. ह्याचे साईड इफेक्ट काही नाहीत, कारण दिस इज द स्टडीड अँड सायंटिफिकली प्रूव्हन थेरपी. ओके. जे माझे प्रेक्षक सध्या बघतात, दे आर मे बी अंडरगोइंग से हेअर लॉस, दे आर मे बी अंडरगोइंग ग्रेनेस, अंडरगोइंग मे बी दी स्मॉल लिटल इश्यूज लाईक एक्ने, पिंपल, रॅशेस वगैरे. त्यांना तुम्ही एक वन लाइनर जर टेक होम मेसेज जर असेल, तर तो काय असेल? एक तर कोणत्याही कॉस्मेटिकसाठी नॅचरल जे असेल त्याचा अवलंब करा. आपल्या पारंपरिक ज्या राहणीमानाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तशाच्या तशा ठेवल्या पाहिजेत. आपली शिकेकाई, आपला रिठा हे केमिकल घालून तोच पुन्हा तुमच्या शिकेकाई शॅम्पू आणि रिठा म्हणून सांगत असाल तर तो वापरू नका. त्याशिवाय चेहऱ्यासाठी सुद्धा मुलतानी माती आणि बेसनचं पीठ हे जे काही आपले पूर्वापार आपली आजी, आई सांगत आले त्याचाही वापर करा. आणि मुख्य म्हणजे सुंदर दिसण्यासाठी मनातनं सुंदर वाटणं आणि त्याच्यासाठी सुंदर खाणं, चांगलं खाणं आणि चांगला आहार-विहार असणं हे खूप आवश्यक आहे. एक्सटर्नल अपीअरन्सपेक्षा सुंदर बनण्याचा तुम्ही अंगीकार केला पाहिजे. एक्सटर्नल बाहेरच्या सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य हे कायमच चांगलं असतं आणि मनाचं सौंदर्य आणि तुमचा आत्मविश्वास हा तुमच्या चेहऱ्यावरती झळकत असेल तर कुणी तुम्हाला थांबवू शकणार नाही. एवढं मी आज सांगू शकते. आय थिंक दोतोराच्या एक व्हेरी इम्पॉर्टंट गजाल इज दोतोर डायटाचेर मेन फोकस करता. म्हाका दिसता जर तो प्रॉब्लेमूच सुरू जावचो ना जाल्यार ताका क्युअरूय करपाची गरज ना. आय थिंक दॅट इज वॉट इज द ब्युटी ऑफ इंटरॅक्टिंग विथ दोतोर सोनाली सरनोबत. जशें ती ऑलवेज म्हणटा की हेल्दी हॅबिट्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि आयज जो आसलो आमचो स्कीन आणि हेराचेर विशय, तर आमी त्याच विशयाक धरून हांव म्हणटा की ब्युटिफूल सगळ्याक दिसपाक जाय. ऑब्वियसली ब्युटिफूल आउटसायडूय आसपाक जाय आनी आय थिंक शूड बी विदीन ऑल्सो. जाल्यारूच आमी आणि हे जग आय थिंक वी कॅन कॉल इट फेअर अँड लवली. फेअर इन अ डिफरंट सेन्स. दोतोर, तुम्ही ह्या आमच्या स्टुडिओमध्ये आलात, एवढी छान आम्हाला माहिती दिली. ह्यासाठी तुमचं धन्यवाद. आणि जर तुमकां दोतोराक कन्सल्ट करपाक जाय जाल्यार डेफिनेटली दोतोराचें स्थापन आसा तें बेळगावी आसा. आणि तुमकां जर ते बेळगावी जर पयस पडटा आनी तुमकां जर एवरी मंथ जर दोतोराक कन्सल्ट करपाक जाय गोंयांत जाल्यार विजन हॉस्पिटल म्हापसा हांगासर दोतोर कन्सल्ट करता. म्हयन्यांतल्यान एकदां ती येता थंयसर. तुमचे जे कितें विशय आसा ते अपॉयंटमेंट घेवन तांच्या कडेन विशय तो मांडा. आणि ऑब्वियसली जशें दोतोर सांगता की तुमकां वेरियस डिफरंट जे एक्सपिरियन्स आयला आसतले तातूंतल्यान एक वेगळो एक्सपिरियन्स दोतोर तुमकां दिवपाचो प्रयत्न करतली. दोतोराचे जे फाटले काही एपिसोड्स आणि ऑब्वियसली इतकी वर्सां जेन्ना आमी इंटरॅक्ट करता तेन्ना दोतोराची एक खासियत आसा की दोतोर तुमकां साद्या सोंप्या भाशेन तुमचो प्रॉब्लेम सांगता आनी ताचेर एक साद्या सोंप्या हितूर क्युअरूय करता. होमिओपॅथीचे वेगवेगळे विशय आसा ते आमी तुमच्या मुखार घेवन येतले. दुयेंसांय जीं आसा ते आमी घेवन येतले आनी जाणून घेतले की होमिओपॅथी कितें कितें वेगळें करूं शकता. त्या खातीर पळयत रावात हो कार्यक्रम आमचो आरोग्य मंत्र. दोतोर, थँक्यू व्हेरी मच फॉर जॉयनिंग अस. थँक्यू.